आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। हा पाईप नाही होणार नाही साहेब। आम्ही किती रुंदी असते गाडीची माहिती आहे का साहेब? आमची रस्त्याची किती रुंदी असते माहिती आहे का? एस्टिमल आहे कोण 7.5 मीटर रुंदीचा पाईप हे आहे। बाकी नाही साईडला टाकली साईड साईड 4 ते 5 वेळ जाऊन हो साहेब। आता साईड पट्टी भरायचं काम चालू आहे साहेब। त्यांना वाटत नाही होणार पण नाही नाही होणार ज्यावेळी गेली ती काय नाही जातो नाही ना। आता साईड पट्टी भरण्याचं काम चालू आहे। साईड पट्टी भरली ना की मग पुरेशी जागा मिळते दोन गाड्या। खानगाव रोडचं तसं झालं, खड्डा पडला नवीन रोडला एका पडला की नाही? हा 2 ठिकाणी खड्डे पडले ते परत करून घेणार कधी करणार? आता मेडिसिन बाजारपेठेतनं करायला आहे ना ऑक्टोबर नंतर, त्यावेळी जे जे डॅमेज काम झालं ते परत टार्गेट नाही पण खड्डे आता तुमच्या नवीन रोडला खड्डे पडतात तर तो आता खड्डा पडला त्याचं काय तो साहेब म्हणजे भरून घेतला, परत रिपेअर करून घेतला त्याचा। म्हणजे डॅमेज झालेला होता, उमळ आलेली होती, तो पोर्शन परत काढून घेतला आणि पाऊस आणि मागणी दोन्ही होता की तुम्ही आता पावसाचं काम बरं एसटीचं चालू नाही पाहिजे। हां त्याच्या आधी काम झाली पाहिजे। डीएलसी त्यांचा खराब आहे, डीएलसी उघडलेला आहे त्याची पावडर झालेली आहे, पावडर लागतं ती धुळून उठते। ते पाणी नाही गावामध्ये, पाणी कुठे मारतात होते, कसं मारतात टँकर? कुठला टँकर आहे गावात नाही कुठला? त्याचा पाईप बघितला काय तुम्ही? 4-5 वेळा होता ना, पाईप बघितलाय अर्धा कड आहे, पाणी कसं तुमचं